लोकसभा मतदानासाठी मतदान केंद्रांवर येणाऱ्या दिव्यांग वृद्ध स्तरदा माता गर्भवती महिलांची अंगणवाडी मदतनीस सेविका आशा सेविकांनी विशेष काळजी घ्यावी अशा सूचना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी उदय चौधरी यांनी केल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात दिव्यांगांना मतदानाच्या वेळी सुविधा देण्याबाबत आयोजित मास्टर प्रशिक्षकांच्या कार्यशाळेत चौधरी बोलत होते. कार्यशाळेच्या प्रशिक्षणास राष्ट्रीय स्तरावरील सल्लागार समीर घोष यांनी प्रशिक्षकांशी संवाद साधलाय. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी निलेश श्रींगी, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त शिवाजी शेळके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा समाज कल्याण अधिकारी मीना आंबाडेकर आदींची उपस्थिती होती. प्रशिक्षणामध्ये दिव्यांगांना मतदानाच्या वेळी विशेष व्यवस्था असावी, रॅम्प व्यवस्था असावी, ईव्हीएम यंत्र विशिष्ट उंचीवर असावं, योग्य ठिकाणी असावं, मतदानाची गोपनीयता जपावी, दिव्यांगांसाठी मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा, रांगांची सुव्यवस्था, प्रथमोपचाराची आवश्यक साधनं, कमी दृष्टींच्या दिव्यांगांसाठी मतदान केंद्रात उत्तम प्रकाश व्यवस्थेत मतदान करता यावं याची व्यवस्था असावी, फिरत्या शौचालयांची व्यवस्था असावी, दिव्यांगांना आपुलकीना आणि सुनियोजितपणे सन्मानपूर्वक वागणूक देण्यात यावी यासाठी कराव्याच्या उपाययोजनांबाबत घोष यांनी सादरीकरणातून मार्गदर्शन केलं आहे. प्रशिक्षणास उपस्थित प्रशिक्षकांच्या विविध शंकांचं निरसनही यावेळी घोष यांनी केलं आहे.